हॅलो स्टुडंट्स, आज आपल्याला ग्रामर मधला अजून एक महत्वाचा टॉपिक या ठिकाणी बघायचा आहे, जो बहुतांशी परीक्षेला त्या ठिकाणी विचारला जातो. तर मराठी आणि सेमी माध्यमासाठी तो जो प्रकार आहे तो आहे गोइंग टू. आता गोइंग टू म्हणजे काय, तर बऱ्यापैकी बघा आपण गोइंग टूचा अर्थ घेतो जाणे. म्हणजे बऱ्याच वेळेला आपण म्हणतो बघा की आय एम गोइंग टू स्कूल, आय एम गोइंग टू सी द मूव्ही, आय एम गोइंग टू प्ले विथ माय फ्रेंड. म्हणजे गोइंग टू म्हणजे जाणे असा अर्थ आपण घेतो. पण या ठिकाणी गोइंग टूचा अर्थ काय बघा, गोइंग टूची व्याख्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की वर्तमान काळात अतिशय जवळचा भविष्यकाळ दर्शविण्यासाठी या गोइंग टूचा वापर जो आहे तो केला जातो. मग आता गोइंग टूचा वापर कसा करायचा ते नीट समजावून घ्यायचंय. गोइंग टूचा प्रकार हा 5 सहाय्यकारी क्रियापदांवर आधारित आहे. ती 5 सहाय्यकारी क्रियापद मी या ठिकाणी लिहिलेली आहे, ती म्हणजे शाल, विल, एम, इज, आर. मी यांचा वापर कसा करायचा आहे ते नीट समजावून घ्यायचंय. बघा, तर प्रत्येक वाक्यामध्ये तुम्हाला शाल किंवा विल दिलेला असणार आहे. प्रत्येक वाक्यात तुम्हाला काय दिलेलं असणार आहे, शाल किंवा विल. आणि तो काढून टाकून, शाल किंवा विल काढून टाकून त्याऐवजी तुम्हाला एम, इज, आर यांपैकी योग्य ते टू बीचं रूप कर्त्यानुसार वापरायचं आहे. मग आपण वाक्याच्या आधाराने ते बघू, म्हणजे तुम्हाला समजायला अजून ते सोपं जाईल. इथे लक्ष द्यायचंय. आता पहिलं वाक्य बघा, आय शाल राईट अ लेटर. पहिलं वाक्य काय, आय शाल राईट अ लेटर. जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक वाक्यात तुम्हाला शाल किंवा विल दिलेला असणार आहे आणि आपल्याला तो काढून टाकायचा आहे. मग या ठिकाणी बघा, सब्जेक्ट काय, करता काय, आय. ओके, शाल काढून टाकायचा आहे आणि त्याच्या ऐवजी आय आलाय. मग कर्त्यानुसार एम इज आर पैकी योग्य ते टू बीचं रूप वापरायचं आहे. तर आय नंतर आपण वापरतो एम. आय नंतर आपण काय वापरतो, एम. एम हे टू बीचं रूप वापरलं आणि त्यानंतर वापर करायचा आहे गोइंग टूचा. इथे गोइंग टू आणि शाल किंवा विल नंतरचं वाक्य गोइंग टू नंतर जसेच्या तसे लिहायचे. म्हणजे या ठिकाणी बघा, उरलेलं वाक्य काय, राईट अ लेटर. म्हणजेच वाक्य काय तयार झालं बघा, वाक्य तयार झालं, आय एम गोइंग टू राईट अ लेटर. काय केलं, वाक्यातला शाल काढला, करता आय आहे म्हणून आपल्याला एम इज आर पैकी योग्य ते टू बीचं रूप वापरायचं आहे. आय नंतर आपण वापरतो एम म्हणून इथे घेतला एम, त्यानंतर वापरला गोइंग टू आणि शाल नंतरचं वाक्य जसेच्या तसे. आता दुसऱ्या वाक्याकडे वळूया. दुसरं वाक्य आहे, शी विल सिंग अ सॉन्ग. मग इथे विल आलाय बघा. मग करता बघायचा, करता काय, शी. विल काढून टाकायचं आहे आपल्याला, एम इज आर पैकी कर्त्यानुसार योग्य ते टू बीचं रूप वापरायचं आहे. मग शी नंतर आपण काय घेणार, एम इज आर पैकी आपण घेणार इज. ओके, त्यानंतर वापरायचं गोइंग टू आणि विल नंतरचं वाक्य आपल्याला जसेच्या तसे लिहायचे, म्हणजे सिंग अ सॉन्ग. म्हणजेच वाक्य तयार झालं, शी इज गोइंग टू सिंग अ सॉन्ग. आणि पुढचं वाक्य आता आपण बघतोय, शेवटचं, वी शाल प्ले क्रिकेट. मग या ठिकाणी शाल आलाय म्हणून आपण शाल काढून टाकणार आणि कर्त्यानुसार वी नंतर आपण घेतो आर. आर नंतर आपण घेणार आहोत गोइंग टू आणि शाल नंतरचं वाक्य आहे प्ले क्रिकेट. तर या पद्धतीने हा एकदम सोपा प्रकार आपण या ठिकाणी बघितलेला आहे. एकदम इझी प्रकार आहे. फक्त नियम परत एकदा मी सांगतोय, ते लक्षात ठेवायचंय. दिलेल्या वाक्यातला शाल किंवा विल काढून टाकायचा, त्यानंतर एम इज आर पैकी योग्य ते टू बीचं रूप कर्त्यानुसार लिहायचं. टू बीच्या रूपानंतर वापरायचं आहे गोइंग टू आणि शाल किंवा विल नंतरचं वाक्य गोइंग टू नंतर जसेच्या तसे लिहायचे. ओके, आय होप तुम्हाला हा एक सोपा प्रकार लक्षात आलेला असेल. परत एकदा तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं पर्ल ट्युटोरियल्स नाशिक या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. थँक्यू.